स्टुडंट्स, बी स्कॉलर या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर स्टुडंट्स, इयत्ता पाचवीच्या आजचा झालेला नवोदयचा पेपर सर्वांनाच माहिती आहे, तर तोच पेपर आणि त्याची ॲन्सर की आज आपण इथं स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. आपल्या या चॅनलवरती थोड्या वेळापूर्वीच आपण याची ॲन्सर की टाकलेली आहे. आता आपण हे पेपर स्पष्टीकरणासह या व्हिडिओमध्ये सोडणार आहोत. चला तर मग सोडवूया. मी या ठिकाणी यल गट असणारा क्वेश्चन पेपर घेतलेला आहे. ज्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांनी आपापले ॲन्सर क्वेश्चन बघून घ्यायचे आहेत, त्यांनी चेक करायचं आहे. चला तर मग सोडवूया. बघा, या ठिकाणी खंड एक मानसिक क्षमता परीक्षण, मेंटल ॲबिलिटी. प्रश्न 1 ते 4 साठी सूचना दिलेली आहे की 4 आकृत्यापैकी 3 आकृत्या समान आहेत आणि 1 आकृती निराळी आहे, ती आपल्याला या ठिकाणी शोधायची आहे. आता या ठिकाणी पहिल्या प्रश्नामध्ये बघा काय केलेलं आहे की हा बाण आणि हा डॉट असणारे एक आहे आणि हे 2 कोरे असणारे आहेत. प्रत्येकामध्ये आपल्याला तसंच दिसतं, पण इथं 4थ्या आकृतीमध्ये मात्र वेगवेगळ्या ठिकाणी बाण आणि वेगवेगळ्या ठिकाणी गोल आहे, म्हणजे एकाच रेषेला नाही, त्यामुळं या ठिकाणी ही निराळी आकृती आहे. आता इथं बघा काय केलेलं आहे त्यांनी, इतर 3 ज्या आकृत्या आहेत त्यामध्ये फक्त 4 चौरस आहेत, म्हणजे 1 चौरसाचे 4 भाग केले आहेत, इथं मात्र त्यांनी 8 भाग केलेले आहेत, म्हणून हा वेगळं आहे. त्यानंतर या प्रश्नामध्ये बघा तिसऱ्या, तर इथं वेगळा काय दिसतो आपल्याला, ही जे आहे तो इथं काय केलेला आहे, वर्तुळ केंद्रापासून या ठिकाणी काढलेला आहे भाग त्याचा वर्तुळाचा, आणि इथं मात्र काय केले त्यांनी, वर्तुळावरील बिंदूपासून काढलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी काय असेल, हा डी. त्यानंतर बघा पुढे प्रश्न 4थ्यामध्ये काय केलेलं आहे, उभ्या 3 रेषा आडव्या 3 रेषा उभ्या 2 आडव्या 2 उभ्या 3 इथं 2च केलेल्या त्यांनी उभ्या 4 आडव्या 4, म्हणजे जेवढ्या उभ्या तेवढ्याच आडव्या पाहिजे, पण इथं त्यांनी काय केलेलं आहे, चुकीलेलं आहे, म्हणजे ही निराळी आकृती. भाग 2 मध्ये बघा प्रश्न 5 ते 8 मध्ये सूचना दिलेली आहे की इथं प्रश्न आकृती आहे आणि उत्तर आकृत्याशी समान असणारी आपल्याला आकृती शोधायची आहे. आता प्रश्न आकृतीशी समान असणारी आकृती डी, हे एकदम सोपा प्रश्न, सोपा भाग आहे, त्यामुळे हा सर्वांनाच इझी जातो आणि याची आहे डी. त्यानंतर त्याची तंतोतंत जुळणारी आकृती प्रश्न 7 मधील बी आणि प्रश्न 8 मधील तंतोतंत जुळणारी आकृती म्हणजे बीच आहे. नेक्स्ट क्वेश्चन भाग 3 मध्ये बघा काय सांगितलेलं आहे, 9 ते 12 साठी सूचना दिलेली आहे की प्रश्न आकृतीमधील एक भाग जो आहे तो वगळलेला आहे, तो आपल्याला या ठिकाणी दिशा न बदलता तंतोतंत बसवायचा आहे. मग या ठिकाणी प्रश्न 9 मध्ये हा भाग इथं बसणार आहे, पर्याय क्रमांक डी. त्यानंतर या आकृतीमध्ये बघा हा जो भाग आहे तो इथला असणार आहे, पण आरशातील त्याची प्रतिमा या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे, म्हणून त्या ठिकाणी एमधील भाग तिथं बरोबर बसेल. प्रश्न 11 मध्ये काय केलेलं आहे, हे जे सगळे भाग आहेत चौकोनामधले ते सेमच आहेत, फक्त आता याची दिशा मात्र अशी येणार आहे, म्हणून या ठिकाणी बीमधील आकृती त्या ठिकाणी योग्य बसेल. आता दिशा अशीच आहे दोघांची सारखी, परंतु मध्ये जो आहे तो काळा डॉट पाहिजे आपल्याला. त्यानंतर बघा प्रश्न 12 मध्ये अशा पद्धतीचं वर्तुळ या ठिकाणी असलेली आकृती आपल्याला शोधायची आहे, ती फक्त या ठिकाणी दिसते आपल्याला आणि हे वरचे चेकसुद्धा आपण त्रिकोण जे आहेत ते सुद्धा मोजायचं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3C. आता भाग 4 मध्ये बघा काय केलेलं आहे, 13 ते 16 साठी सूचना दिली आहे त्यांनी की का विशिष्ट क्रमाने काय झालेलं आहे, त्या आकृत्या बदलत चाललेल्या आहेत, तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती आकृती येते ती आपल्याला शोधायची. आता 13 मध्ये बघा इथं 1 बाण आहे आणि 1 अशी रेष आहे, इथं 2 फक्त दिशा बदलली आहे, त्यांची रेष वाढवली, परत रेष वाढवली, परत दिशा त्याच बाजूला घेतली, म्हणजे एकदा राईट एकदा लेफ्ट असं बाणाची दिशा आहे, तर त्यानुसार जर गेलो तर आपण कोणती येणार आहे, बी येणार आहे. त्यानंतर प्रश्न 14 मध्ये बघा इथं 1 त्रिकोण आहे, 2, 3 आता इथं काय असतील, 4 त्रिकोण, म्हणजे पर्याय क्रमांक बी. अगदी सोपे प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर बघा प्रश्न 15 मध्ये काय झालेलं आहे, हे जे 2 त्रिकोण आहेत ते नंतर लेफ्टला गेले, त्यानंतर वरत्या बाजूला गेले, आता ते काय असतील, साईडला येतील, म्हणजे पर्याय क्रमांक बी. त्यानंतर प्रश्न 16 मध्ये बघा ही जो हा जो आपल्याला दिसतो आहे बाण, तर त्याची दिशा काय झालेली आहे, इकडे गेलेली आहे, म्हणजे किती, 90 अंशामध्ये फिरते, त्यानंतर परत या बाजूला, आता या बाजूला राहील, म्हणजे कोणती आकृती येईल, ही पर्याय क्रमांक ए. दुसरी आपल्याला बघण्याची गरजच नाही, कारण एकाच ठिकाणी या बाजूला आपल्याला दिसतं. भाग 5 मध्ये बघा 17 ते 20 साठी सूचना दिलेली आहे की
पहिल्या दोन आकृत्याचा जसा संबंध असेल तसाच तिसऱ्या आणि चौथ्याचा असणार आहे. आता या ठिकाणी काय झालेलं आहे बघा, ही आकृती आणि ही आकृती सारखीच आहे, फक्त ती उलट दिलेली आहे. मग ही आणि ही आकृती उलट असलेली म्हणजे कोणता असेल, पर्याय क्रमांक सी. यानंतर पुढील प्रश्न बघा, प्रश्न 18 मध्ये आपल्याला दिसत आहे वर्तुळामध्ये चार गोल दिलेले आहेत आणि त्यानंतर असे जो रेषा आहेत त्या त्यांनी काढलेले आहे, फक्त असं केलेलं आहे. मग याच्या जर आपण आडव्या आणि उभ्या रेषा काढल्या तर कोणती आकृती येईल, सी मध्ये येईल. त्यानंतर प्रश्न 19 काय केलेला आहे, चार रेषा आणि ह्या मधल्या दोन जोडून आयत तयार केला आहे. आता इथं उभ्या रेषा आहेत, आपण मधल्या दोन जोडून आयत केला तर पर्याय सी येईल. त्यानंतर प्रश्न 20 बघा काय केलेलं आहे, प्रश्न 20 अशीच आकृती आहे, फक्त उलट केलेली आहे आणि त्याची दिशा मात्र बदललेली आहे. म्हणजे कोणती आकृतीला, आता ही जी दिशा आहे ती खाली जाईल, म्हणजे पर्याय क्रमांक बी. आता इथं खाली असलेले 1, 2, 3 आहेत, इथं काय प्रॉब्लेम आहे, इथं काय केलेलं आहे, रेष वाढवलेली आहे म्हणजे हा येणार नाही. इथं रेष वाढवलेली आहे पण याची दिशा जी आहे ती उलट केलेली आहे. या छोट्या त्रिकोणावरून सुद्धा आपल्याला लक्षात येतं इथं मात्र बरोबर आहे. त्यानंतर भाग 6 बघा, प्रश्न 21-24 सूचना दिलेली आहे की इथं जी आकृती आहे प्रश्न आकृती, यातला काही भाग या ठिकाणी दिलेला आहे, तो आपण इथं बसून योग्य आकृती पूर्ण करायची. आता बघा त्या ठिकाणी काय होईल. आता याचं उत्तर जे असणार आहे, या ठिकाणी योग्य आकृती कोणती बसेल, पर्याय सी मधील. त्यानंतर इथं तंतोतंत बसणारी आकृती म्हणजे पर्याय बी मधील बसते. हा जो कर्व आहे तो लक्षात ठेवायचा. त्यानंतर बघा इथं एमधील आकृती तंतोतंत बसते. त्यानंतर प्रश्न 24 एमधीलच आकृती या ठिकाणी योग्य बसते. बघा प्रश्न 25-28 सूचना दिलेल्या भाग 7 तंतोतंत प्रतिबिंब आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. या ठिकाणी आरसा दिलेला आहे, आरशातील प्रतिबिंब शोधायचं आहे. आता बघा या आकृतीची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक एमधील. त्यानंतर प्रश्न 26 आरशातील प्रतिमा येते सीमधील. प्रश्न 27 आरशातील प्रतिमा, आता या ठिकाणी जे अल्फाबेट आहेत ते आरशातमध्ये न बदलणारे जशाच तसे राहतात, त्यामुळे फक्त सुरुवातीचा शेवटी आणि शेवटीचा सुरुवातीला असाच बदल होईल फक्त, म्हणजे पर्याय क्रमांक ए. त्यानंतर 28 पर्याय क्रमांक ए हीच आरशातील प्रतिमा असेल. आता बघा भाग 8 काय झालेलं आहे, प्रश्न 29-32 सूचना दिले की कागदाच्या घड्या घालून त्या ठिकाणी कट केलेला आहे किंवा भा त्याला होल पाडलेले आहेत असं समजूया आपण, तर ते आपल्याला उघडल्यानंतर कसं दिसेल ते शोधायचं आहे. आता प्रश्न 29 बघा, अशा पद्धतीनं या ठिकाणी डिझाईन केलेली आहे तर ती उघडल्यानंतर कागद अशी दिसेल एमधील प्रमाणे. त्यानंतर प्रश्न 30 इथं होल पाडलेले आहेत, हे होल जेव्हा आपण कागद उलगडू त्यावेळेस आपल्याला सीमधील प्रमाणे दिसतील. त्यानंतर बघा पुढं प्रश्न 31 या ठिकाणी असा चौकोन काढलेला आहे ज्यावेळेस आणि त्रिकोणाकृती घडी काढलेली आहे, म्हणजे जे घडी जसं आपण उघडेल तेव्हा एमधील प्रमाणे आपल्याला घडी दिसणार आहे. त्यानंतर पुढे बघा प्रश्न 32 काय केलेलं आहे, चौकोनाकृती कागद करून त्यावरती अशा त्रिकोणाकृती भोके पाडलेले आहेत, म्हणून आपलं उत्तर असेल बी, तो कागद उलगडल्यानंतर बी प्रमाणे दिसेल. आता भाग 9 बघा, 33-36 सूचना दिलेली आहे. इथं काही तुकडे दिले ते जोडून आपल्याला आकृती बनवायची. तर 33 बघा डी येईल. त्यानंतर प्रश्न 34 जर तुकडे आपण जोडले तर एमधील आकृती तयार होईल. त्यानंतर 35 तुकडे जोडल्यानंतर आपल्याला आकृती तयार होणार आहे सीमधील. आणि त्याच्यानंतर आपण जर 36 जर तुकडे जॉईन केले तर आपल्याला आकृती मिळणार आहे बीमधील. भाग 10 बघा, 37-40 सूचना दिलेली आहे की लपलेली आकृती आहे ती आपल्याला शोधायची उत्तर आकृत्यामधून. आता हा जो आकृती डब्ल्यू सारखी दिलेली आहे ती एमध्ये लपलेली आहे. त्यानंतर 38 या ठिकाणी आपल्याला सीमध्ये दडलेली दिसते, इथं आपल्याला दिसते बघा ही आकृती. त्यानंतर प्रश्न 39 ही जी आकृती आहे ती एमध्ये लपलेली आहे, इथं आपल्याला ती डायग्राम दिसते. त्यानंतर प्रश्न 40 सुद्धा ही आकृती आपल्याला सीमध्ये दडलेली दिसते, हे बघा अशा पद्धतीनं. आता सोडवूया आपण अंकगणित विभाग, हा आपला मानसिक परीक्षण संपलेला आहे. अंकगणित परीक्षेमध्ये बघा प्रश्न 41 30 मिठाईतून 2/3 किलो वजनाचे मिठाईचे किती बॉक्स तयार करता येतील असं म्हटलेलं आहे.
आता वजन किती आहे? 30 किलो. म्हणजे काय करावं लागेल? 2/3 त्याला भागावं लागेल, म्हणजे भागिले 2/3 करावं लागेल. मग काय होईल? 30 × 3/2. 2 जर आपण याला भागले तर येईल 15. 15 × 3 किती होतं? 45. म्हणजे 45 बॉक्स या ठिकाणी आपल्याला तयार करता येतील, पर्याय क्रमांक डी. त्यानंतर बघा पुढील प्रश्न. एक अपूर्णांक तसाच किंवा समान राहतो, केव्हा राहतो? जर एकाच संख्येने अंश आणि छेद यांना गुणाकार केल्यानंतर. म्हणजे सममूल्य अपूर्णांक असेल तर तो अपूर्णांक तसाच राहतो. इतर जे पर्याय आहेत ते एकदम चुकीचे आहेत, म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट करेक्ट असलेलं सांगितलं आहे. आणि त्यांनी कंसात दिलेलं पण आहे की 0 वगळून, म्हणजे हाच अगदी बरोबर पर्याय आहे. आता इथं सांगितलं की एका संख्येची भर अंश म्हणजे न्यूमरेटर आणि छेद यात घातली जाते, म्हणजे ॲडिशन केली छेदामध्ये तर काही, अंशात छेदात तर काही नाही होत, वजा केलं तरी अपूर्णांक वेगळा आहे तो समान राहत नाही. आणि व्युत्क्रम कोण म्हणजे त्याचा रेसिप्रोकल जर घेतला आपण, गुणाकार व्यस्तही म्हटलं जातं त्याला, तर ते घेतलं तरी अपूर्णांक वेगळा येतो, म्हणजेच सी हे आपलं उत्तर बरोबर आहे. प्रश्न 43 बघा. एका वस्तूला 2540 विकल्यानंतर होणारा लाभ त्याच वस्तूला 1850 विकल्यानंतर होणाऱ्या तोट्या इतकाच आहे, तर वस्तूची किंमत किती आहे? आता अगदी सोपं उदाहरण आहे, आपण सोडवलेलेच आहेत अशा पद्धतीची उदाहरणे. बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, आता नफा होऊन किती होणार आहे? 2540, आणि तोटा होऊन किती आलेला आहे? 1850. तर यांची काय करायची? वजाबाकी करायची. जेवढी वजाबाकी येईल त्याचे निम्मे काय असणार आहे? अर्धी तोटा आणि अर्धा नफा असलेली किंमत असणार आहे, म्हणजे ती ॲड करावी लागेल आपल्याला. तर बघा या ठिकाणी वजाबाकी किती येते, सहाशे नव्वद. आता 690 2 भागायचे. का भागायचं? कारण जेवढा आपल्याला इथं नफा झालेला आहे तेवढाच इथं तोटा झालेला आहे, म्हणून आपण निम्मी निम्मी ती किंमत असणार आहे. जर आपण याला भागितलं तर 345 आपल्याला उत्तर येतं. मग हे 345 आपल्याला काय करावं लागेल? एक तोटा झालेल्यामधून ॲड करावं लागेल किंवा नफा झालेल्यामधून वजा करावं लागेल. मग आपण काय करूया, नफा जी किंमत आहे त्याच्यातून आपण वजा करूया, म्हणजे आपल्याला खरेदी किंमत मिळेल, म्हणजे ओरिजिनल किंमत जी असेल ती आपल्याला या ठिकाणी मिळेल. म्हणजे 2195 या ठिकाणी पर्याय बी. त्यानंतर बघा पुढे. जर ए भागिले बी अपूर्णांक आहे, तिथं काय झालं? ए बरोबर बी वजा 3 आहे, तर आपल्याला इथं या ठिकाणी एक समीकरण दिले, त्याचे ती ए वजा बीची किंमत आपल्याला काढायची आहे. पण त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? अगोदर आपल्याला ए आणि बीच्या किमती शोधाव्या लागतील आणि त्यानंतरच आपल्याला ते ठरवता येईल. बघा मग आता अगोदर आपण ए आणि बीची किंमत काढूया. आता त्यासाठी आपल्याला हे समीकरण सोडवावं लागेल. कसं सोडवायचं बघा, अगदी सोपं आहे. या अगोदर अशा पद्धतीचे उदाहरण आलेले नव्हते, पण पदावलीप्रमाणेच यासारखे उदाहरणं सोडवायची असतात. बघा आता या ठिकाणी काय केले, छेद सारखा आहे, वजाबाकी करूया आपण अंशाची. ए अधिक 10 वजा ए भागिले बी बरोबर 10/7. आता इथं अधिक ए वजा ए काय होतात? 0, म्हणून आपण कॅन्सल करूया. राहिला काय? 10/b बरोबर 10/7. आता इथं लक्ष द्या की दोन्ही बरोबर आपण चिन्ह दिलेलं आहे. इथं 10, इथं 10 10 आहे, म्हणजे 10 × 10 × 10 कॅन्सल होतात, म्हणजे बी बरोबर 7 ही किंमत राहते. मग बी बरोबर 7 आलेलं आहे, आपल्याला काढायचं आहे ए. आता मग ए काढण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला माहिती आहे, ए बरोबर काय आहे? बी वजा 3, म्हणून बीची किंमत 7 − 3 = 4. म्हणजे ए मिळाला 4, बी मिळाला 7, तर ए भागिले बी किती होईल? 4/7. हे आपलं फायनल ॲन्सर असेल मुलांनो, म्हणून आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी. आता मुलांनो बघा प्रश्न 45. एका चौरसाची प्रत्येक बाजू तिच्या 1/3 इतकी कमी केल्यास चौरसाची क्षेत्रफळ काय असेल म्हटलेलं आहे. 1/3 कमी केलं म्हणून आपण काय करायचं? 1/3, आणि क्षेत्रफळ चौरसाचं म्हणजे काय असतं? बाजूचा वर्ग. म्हणून 1/3 वर्ग केलं तर किती? 1/9, म्हणजेच काय? 1/9. पर्याय क्रमांक 4 अगदी सोपा आहे, फक्त मुलांना काही समजायला थोडंसं अवघड गेलं.
त्यानंतर प्रश्न 46 बघा. 31.7/16 याचा अपूर्णांक रूपांतरित होतो. आता याचा अपूर्णांक रूपांतर केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळणार आहे 31.4375 असं मिळणार आहे, कारण या दोघांचा गुणाकार प्लस बेरीज भागिले 16 करावा लागणार आहे आपल्याला. आता या दोघांचा गुणाकार केला 31 × 16 तर त्यांचा गुणाकार येतो 496, आणि हे अंश ॲड केला तर 503 येतं, आणि यांचा भागाकार केला असता उत्तर सी येतं आपलं. त्यानंतर बघा पुढे प्रश्न 47. एका चौरसाची परिमिती अशा आयताच्या परिमिती इतकी आहे, तर ज्याची लांबी 17 मीटर आणि रुंदी 11 मीटर आहे, तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ वर्ग मीटरमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. आता हे आपण सोडवूया. आता चौरसाची परिमिती आणि आयताची परिमिती दोन्ही सारखेच आहेत, मग आयताची परिमिती किती येते अगोदर आपण काढूया. त्यासाठी आपल्याला दिलेली आहे लांबी आणि रुंदी. मग आयताच्या परिमितीचं सूत्र आपल्याला माहीत आहे, 2 × लांबी अधिक रुंदी किती येईल मग, 17 + 11 2 × 28 = 56. हे 56 काय आहे, परिमिती आहे. मग परिमितीवरून आपल्याला चौरसाची बाजू किती येईल, म्हणजे 56/4 = किती, 14. मग ही 14 मीटर बाजू चौरसाची झाली. आता यावरून आपल्याला काय विचारले, त्या चौरसाचं क्षेत्रफळ. क्षेत्रफळ चौरसाचं क्षेत्रफळ बाजूचा वर्ग म्हणजे 14 वर्ग किती राहील, 196 वर्ग मीटर, म्हणजेच पर्याय क्रमांक ए 196. त्यानंतर बघा, जर 4392/3.66 = 1200 तर 439.2/36.6 म्हणजे किती. आता इथं 2 दशांश चिन्ह सोडून द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे इथं 1200 मध्ये 2 दशांश चिन्ह आपण जर सोडले तर किती उत्तर येणार आहे आपलं, 12.